आई कुठे चाललो आता आपण? रिपोर्ट काढायला. कसले? आता ते डॉक्टरकडे जायचं आहे ना आपल्याला, बोलवलंय. तर पहिला रिपोर्ट काढायला लागतो ना, ते रिपोर्ट काढायला चालले. ब्लड टेस्ट करायला, स्टूल. उद्या आईचं अपॉइंटमेंट आहे ना झेन हॉस्पिटलमध्ये. हां, मग त्याच्या आधी रिपोर्ट्स काढायचे, त्यासाठी चाललो. सकाळचे 10 वाजले. नाश्ता केला? नाश्ता नाही केला आहे. येऊन करू आम्ही. तिथं 5-10 मिनिटात होईल ना? हां, हां लगेच येऊ. बाय. काय? जुलूच्या आतमध्ये छत्री घे, एक तरी घे. दोन घे परत पाऊस दिसायला होते. पाऊस नाही तर घे. आणि छत्र बघ आम्ही सर्व पाठी लावून ठेवले. चौघांचे 4. आम्ही दोघं चाललोय, हे नाही त्यासोबत. त्यांना काम आहे ना जरा. आलो आम्ही दोघं. पाणीपुरीवाला आला. तेवढ्या पूर आहेत ना त्याच्याकडे सर्व. पुरे असतात. पाणीपुरी की पैकेट है. काय? चला. चला. इथे आपलं रिपोर्ट काढून झालेला आहे, तर टेस्ट करायला दिला आहे. त्याला 7 वाजता रिपोर्ट येईल. ते ब्लड टेस्ट केलं ना. चला आता घरी जाऊया. पाऊस पण पडतोय. पाऊस पण पडतोय. आज मी रिपोर्ट काढायला गेली ना, हां. तर रात्री कसं माहिती आहे, जरा भीती वाटत होती. का? म्हणजे कसं माहिती आहे, सकाळ उठून जायचं असतं ना. हां हां. तर म्हटलं आता माझ्याबरोबर कोण येणार आहे, सकाळी उठणार कोण, येणार कोण. तर मी काल रिपोर्ट रात्री आईला काढायचा. बोललेली मी येते करून. हां. तर आणि आईच तू, बोलली मी काकांना घेऊन जाईल करून. हा, मी म्हटलं भाई लवकर उठतात ना, तर म्हटलं भाईना घेऊन जाईन. तर मी उठले, वाट बघते कोणच उठत नाही. मी उठले, म्हटलं आता आंघोळ नाही करत. वाजलेत ना 9:30 झाले. आणि मी बाथरूमला गेले. म्हटलं तर तोंड धुते, कपडे बदलते आणि मी जाते, असं ठरवला. तर मी बाथरूमला गेली आणि तोंड बिन धुवून बाहेर आले, तर बघते तर महाराणी आले खाली किचनमध्ये. पेज बनवते, चहा बनवते. 2 गॅसवर 2 काम चालू झाले. मी म्हटले पेज नको करू, पेज नाही प्यायची आहे, म्हटलं असंच जायचं आहे. तर मग म्हटलं तू येतेस आहेस काय, तर म्हणतं मी येते. मग बरं वाटलं, पण जरा कसं माहिती आहे, म्हणजे झोपलेल्या माणसानं उठवायला पण चांगलं नाही वाटत ना. आणि माझं काही एकटीचं काम, पण धाडच नाही होत होतं या टायमाला मला एकटीला जायचं पण नाही. तसं पण उघडला असा दरवाजा तर आम्हाला आवाज आलाच असता. पण नाही, मला म्हणजे एवढं पहिल्यासारखं धाडच नाही झालं एकटीने जायचं. म्हणजे पाय ना कापत होते माझे, थरथर भरला होता की असं एकटी कशी जाऊ, असं भीती वाटत होती जरा. आम्ही जाणार मम्मी सोबत. मम्मीला आम्ही एकटं कुठेही पाठवत नाही, फक्त एवढंच की ना कमजोरी आली ना त्याच्यामुळे. तेच आम्ही सगळे झोपून गेलो एकदम. रात्री लेट झालेला आम्हाला झोपायला, उठायलाच नाही झालं सकाळी. मी म्हटलं आता उठवणार कसं, तरी पप्पूला बोलले मी, पप्पू उठ, पप्पू उठ. पप्पू कसला उठतो, पप्पू रात्रभर मोबाईलवर होता. हा, झोपला नाही होता. माझी राखण करायला होता खाली झोपलेला, पण तो मोबाईलवर होता. मी झोपली पटकन. सकाळी उठवला तरी पण चल म्हटलं माझ्याबरोबर, तर उठतच नाही होता. नंतर तो झोपला. त्यांची पण झोप नव्हती झाली होती. मग काय, काजल आली होती खाली. मग तेवढ्यात म्हटले बरं झालं बाबा आली आहे खाली. म्हटले येतेस काय, तर हा ती तयारच होती. मग आम्ही गेलो. ब्लड टेस्ट वगैरे केले ना त्यांनी. ब्लड टेस्ट केला आणि रिपोर्ट संध्याकाळी 7 वाजता. त्याच्यात कळेल आता मग. असं कधी पण म्हणजे माझ्यासारखं करू नका, एकट्याने जाऊ नका, कुठेही जाऊ नका आजारी असल्यावर. आणखी कसं काय होईल कधी सांगता नाही. आणि कसं माहितीये का, माझं पहिला मी रिपोर्ट काढले ना गेल्या महिन्यात, ते माझे ते वेगळे रिपोर्ट होते. तर मी आहे ना काहीतरी पेज पिऊन गेली होती. अच्छा. हा, तर मला त्यांनी ना परत पाठवलं. म्हणाले तुम्ही काय न खाता यायला पाहिजे, फास्टिंग हवी होती. हा असं.
तर मी परत आले. मग या टायमाला काय केलं, हे आता 2 महिन्याच्या पूर्वीचे रिपोर्ट आता मी काढले ते. त्याच्यामध्ये ना असा प्रॉब्लेम नाही. ते काय त्याच्यामध्ये काय होतं, म्हणजे खाऊन गेला तरी चालतो. पण मी या टायमाला ना काहीच खाल्लं नाही. हा पण काय झालं माहितीये का, ते ब्लड काढताना आहे ना, घेतलं ब्लड काढला ना, तेव्हा मला थोडा आहे ना असं चक्कर सारखा झाला होता ब्लड काढताना. हा तुम्ही सांगितलं का नाही काढल्यावर मला असं जरा आईचं एक काय हे होतं माहितीये का, झाल्या सांगत नाही, सगळं झाल्यानंतर मला काल असं झालं होतं, मला असं संध्याकाळी झालं होतं, असं करतात माहितीये का. तुम्ही पण सरळ सांगा आईला असं करायचं नाही. जेव्हा तर जेव्हा सांगितलं कसं मग आम्ही पटकन उपचार करू ना, असं. मग तेव्हा सांगितलं असतं तर काहीतरी केलं असतं आपण. ते आपण पाण्याची बाटली पण नाही घेऊन गेलेलो. पटकन मी पाण्याची बाटली पण आणली असती तेव्हा सांगितलं असतं तर दुकानातून. असं झालं. असं आहे, जरा सांगा तुम्ही कमेंट मध्ये, पटकन सांगायचं करून, जरा लेट नको सांगायला. सगळं झाल्यानंतर सांगायचं नाही, होताना सांगायचं. करून सांगते. हा मग आणि तेव्हा झालेलं, अरे मग तेव्हा सांगितलं का नाही असं आम्ही बोलतो. मग माहितीये काय, मग दुखलेलं का नाही, दुखलेलं नाही. ते ब्लड काढलं ना तेव्हा ते म्हणजे कसं एकदम चक्कर सारखं झालं. आदित्य अशक्तपणा ना, त्याच्यामध्ये ते रक्त काढलं. ती काढतात पण ते किती, एक इंजेक्शन भरून काढतात. एक एवढं इंजेक्शन होतं, भरून काढलेला रक्त. मग काय नाही, आता रिपोर्ट येईल संध्याकाळी, मग कळेल आपल्याला. आणि आपल्याला आता उद्या जायचं आहे. हा, डॉक्टरकडे जायचंय चेंबूरला. बघू मम्मीची काय आता माझे परत आहे ना, जे पहिले जे हे चालू होते ना, तेच मी डॉक्टरांना सांगणार आहे. जे काय माझे पहिले गोळ्या वगैरे चालू होते त्याच्यावरच मला तुम्ही विलाज करा. आताच हे सगळं सोडून द्या. आणखी त्याचा असं राहिला जास्त होत होता चांगला. हा, पहिला चांगला होत होता आणि आता कसं सगळं मिक्सिंग झालंय. हा, आयुर्वेदिक इकडचे गोळ्या तिकडचे गोळ्या करून आहे ना, म्हणजे ते एकदम मला कमजोरी आली आहे सर्व ठिकाणच्या गोळ्या खाऊन. तेच काहीतरी एक आता स्पेसिफिक स्टार्ट करायला पाहिजे. म्हणून मी माझ्या ना पहिले 2-3 महिन्याच्या पूर्वीचा मी रिपोर्ट आज काढलाय. मी सांगणार, हा रिपोर्ट बघूनच तुम्ही मला जसं पहिलं माझं करत होतात ना, त्याच पद्धतीने मला गोळ्या द्या असं सांगणार आहे. अजून तुला काय चोमडेगिरी करायची आहे माझ्याबद्दल? चोमडेगिरी नाही, मला हीच एक कंप्लेंट आहे मम्मीकडे की ते सांगतच नाही आम्हाला काय होतं काय नाही. तेव्हा सांगायला नको काय. तुम्ही पण जरा बोला कमेंट मध्ये, लक्ष द्या आणि बोला जरा, मम्मीला बोला. बाकी काय बोलायचंय तुम्हाला? बाद झालं. पप्पू कुठे गेला फोन? पप्पू शेट काम करतात लॅपटॉप मध्ये. त्यांना पण जरा काम बिझी आहे, खूप काम आलंय ना, म्हणून त्यांना पण प्लॉट बघायला गेला तेव्हा तिथे त्या भिजला, त्याला सर्दी झाली, त्याला झाली, काजलला झाली, भाईला झाली, मला झाली, आईला पण झाली. हा, आता मला झालीये. आता माझा आम्ही सगळे आजारी होतो. प्लॉट बघायचे ठेवून दिले आम्ही साईडला. नंतर आरामात बघू. कसं अशक्तपणा आला ना आम्हाला पण, सर्दी, किती सर्दी झाली बापर, आणि ताप पण वरून. 3 वेळा औषध आणली. 3 वेळा औषध आणली, आता काही कमी नाही पडत. तर तू औषध खाऊन पण तू काय घेतलं? डोलो. हा, मी डॉक्टरचे पण औषध जे दिलेले ना त्यांनी ते पण घेतलं, ती डोलो पण घेतली. 2 दिवस लगातार रात्री डोलो घेतली मी. मग आता माझा ताप तरी गेला, फक्त हलकीशी सर्दी आहे बस, आणि डोकं जड आहे बस. त्या परवा रात्री मी घेतलेला ना, 15 मिनिटांनी मला घाम पण आला, आणि ताप सुद्धा गेला रात्रीच्या रात्री माझा. बरोबर. आणि कसं पाऊस आता ये जा होतोय, वारा आहे थंड बाहेर, म्हणून होतं तसं. तर तुम्ही पण काळजी घ्या, गरम पाणी प्या. आणि महत्वाचं तर गरम पाणी पण आहे ना, जेवणाला तोंडाला चव नाही. जेवण आजारी आहे ना, म्हणून असं बरं नाही, म्हणून चव नाही लागत आहे. आता प्लॉट बघायचं काम चाललेलं आहे ना. आता जरा ना 2-3 दिवस होल्डवर ठेवलंय आम्ही, कारण की त्यांची पण तब्येत बरी नाही, माझी पण नाही, आईची पण नाही, म्हणून थोडा 1 वीक तरी आम्ही गॅप घेतोय. नंतर परत स्टार्ट करू घर बघायचं. फोनवर फोन येतात आहे, तसं ऑनलाईन तर आम्ही बघतोच आहे, कोणत्या ऍपवर वगैरे कॉन्टॅक्ट वगैरे सगळं चालू आहे. फक्त शिफ्टिंगचं काम म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही रूम शोधतोय. गॅलरी पाहिजे, काय पाहिजे, ईस्ट फेसिंग पाहिजे, डोर्स वगैरे सगळं आम्ही कन्सिडर केलंय तुमचे पॉइंट्स, त्यानुसारच घर बघतोय. तर मोस्टली तर आम्ही ऑगस्टला शिफ्ट करू ना, गणपतीच्या आधी ट्राय करू होतंय तर, पण ऑगस्टलाच करू. जायचं होतं गणपतीला गावाला, पण नाही नेत.
मला नाहीच ने- नेणार. मला नेत नाही गावाला. नाही नेणार. तुम्ही पण सजेस्ट करा एक गोष्ट, न्यायला पाहिजे का आईला आता. खरंच आई एकदम पाठी लागली आहे घेऊन जायचं, चला चला चला, पण आम्हीच नाही बोलतोय. कशाला उगाच रिस्क घ्यायचं ना. नको. डॉक्टर आणि नाही ना तिकडे पावसाचं जवळ. हा, पावसाचं पण नको. उगाच काय इमर्जन्सी आली तर परत धावाधाव नाही करू शकत असं आहे. चला, आमची सासू सुनांची बडबड कशी वाटली ती सांगा. हा, आता आई झोपेन, आम्ही सगळे झोपू. दुपारची वेळ झाली आहे. तुम्ही पण आराम करा, खात पीत जा, तब्येत एकदम चांगली ठेवा आणि आमचे सर्दी व्हिडिओ झाली बघत तर राहा. डोलो घ्या. आणि डोलत राहा. डोलो घेऊन. चला टाटा. बाय.